पतीनंतर किंवा पत्नीनंतर एकाकी आयुष्य जगताना अनेक प्रसंगी एकटेपणा जाणवतो. आपण असलो काय किंवा नसलो काय कोणालाही फरक पडत नाही. जगणं असह्य होत जातं, पण मरणही येत नाही. तोपर्यंत जगावंच लागतं. अशाच एका आर्त मनाची ही कविता. तर ऐका कविता एकटेपण. असेल चोहीकडे माझ्या नात्यांचा गोतावळा जरी, असेल चोहीकडे माझ्या नात्यांचा गोतावळा जरी, शाप एकाकीपणाचा भार कसा पेलावा उरी. भावनांचे तरंग उठवती वाहणारे वारे वादळी, भावनांचे तरंग उठवती वाहणारे वारे वादळी, दाटला कंठ आणि दाबला हुंदका मी ओठी. सर्व माझे आप्त सभोवती तरी कुठेही मी नाही, सर्व माझे आप्त सभोवती तरी कुठेही मी नाही. तिथे शोधते स्वतःला नसे माझा लवलेश जराही. कोण मी शोधते स्वतःला त्या बिलोरी अर्शातही, कोण मी शोधते स्वतःला त्या बिलोरी अर्शातही. अस्तित्व माझे आरसाही आता मान्य करीत नाही. खूप झाले वार मनावर स्वार्थाच्या अपेक्षेने, खूप झाले वार मनावर स्वार्थाच्या अपेक्षेने. उडालेल्या पाखरांना कुठे दिसते घरटे जुने. फुललेल्या वृक्षावरच असते पाखरांची गर्दी जशी, फुललेल्या वृक्षावरच असते पाखरांची गर्दी जशी. कोण विचारे निष्पर्ण तरुला ऋतू वसंताचा जरी, कोण विचारे निष्पर्ण तरुला ऋतू वसंताचा जरी. ऐकलत? एका विधूर माणसाला किंवा एका विधवेला जगणं किती असह्य असतं. शारीरिक मानसिक सगळ्या अपेक्षांना मातीमोल ठरावं आणि फक्त तिनं जगावं असं तिचं आयुष्य.